नमस्कार, मी संकेत आवटे. एफएनओ सिरीजला प्रचंड प्रतिसाद तुमचा येतो आहे आणि हा तिसरा पार्ट आम्ही बनवतोय. बाय द वे, पहिले दोन पार्ट बघितले नसतील तर जाऊन बघू शकता. फ्री ऑफ कॉस्ट सिरीज तुमच्यासाठी घेऊन येतोय. बाहेर मार्केटमध्ये लाखो रुपये तुम्हाला मोजावे लागतात कोर्सेससाठी, पण ज्या लोकांची आता सध्या कॅपॅसिटी नाही त्यांच्यासाठी फ्री कोर्स तर आहेच, पण ज्या लोकांनी आमच्याकडे डीमॅट अकाउंट ओपन केलं ना त्यांच्यासाठी ॲक्टिव्हली ट्रेड केल्यानंतर काही सरप्राइजेस सुद्धा आहेत. खूप लवकर काही इंटरेस्टिंग स्ट्रॅटेजी फक्त तुमच्यासाठी मी घेऊन येतोय आणि पर्सनली मी तुमचे क्लासेस घेणार आहे खूप लवकर. त्यामुळे लवकरात लवकर डीमॅट अकाउंट ओपन करा, त्यावरून ट्रेड करा. ऍक्टिव्हली मी कॉल्स तुम्हाला देत असतो, त्याचा वापर करून जर तुम्हाला काही फायदा होत असेल तर कमेंट करून सुद्धा मला सांगू शकता. एक ट्रेड आपण फ्युचर्सचा बघतोय, त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहत रहा. इकडे बघू शकता, एक TCSचा मी शॉर्ट केलेला आहे 3350 PE मे महिन्याचा आणि ज्यामध्ये आता 2000 आसपास माझा सध्या प्रॉफिट सुरू आहे. ऑर्डर मध्ये बघू शकता, आता मला वाटतं TCS खाली जाईल म्हणून TCS मे 3350 रुपयाचा पी मी बाय केलेला आहे 300 क्वांटिटी 61.50 रुपये प्रमाणे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की एक प्रीमियम असतो, तो प्रीमियम मी दिला. स्टॉकची प्राइस काय आहे, जवळपास 3340 रुपयाला आता सध्या हा ट्रेड करतोय, पण मी हा किती रुपयाला विकत घेतला, फक्त 60 रुपयाला, 61 point something रुपयाला. म्हणजेच 3300 रुपयाची वस्तू मला फक्त 60 रुपयाला मिळाली. ही ब्युटी आहे फ्युचर्सची, आणि हा जसा मूव्ह करेल तसा माझा प्रॉफिट होईल. मला वाटतं इथून हा स्टॉक खाली जाणार म्हणून मी याला खालच्या दिशेने बाय केलं. खालच्या दिशेने बाय म्हणजे काय, पीई बाय करणं. आणि वर जाणार असेल तर मी वर बाय करू शकतो सीई. सीई बाय केल्यानंतर जर हा स्टॉक वर गेला तर मला प्रॉफिट होणार, आणि पीई बाय केल्यानंतर हा खाली आला तर मला प्रॉफिट होणार. 3000 रुपयेपेक्षाही जास्त आता सध्या प्रॉफिट सुरू आहे. पण थोडासा निफ्टीचा अंदाज घेऊ. निफ्टी काय सांगतो, निफ्टी जर सडनली अप ट्रेंडमध्ये जात असेल, वर जात असेल, तर माझ्यासाठी ते रिस्क असेल माझी पोझिशन क्लोज करण्याचा प्रयत्न करणे. इकडे बघू शकता एक कॅन्डल आहे. ही कॅन्डल काय सांगते, कोर्स जॉईन केला असला तर तुम्हाला ते आलं पाहिजे बरं का. ही कॅन्डल काय सांगते, ही कॅन्डल बनल्यानंतर काय होऊ शकतं, मार्केट कुठल्या डायरेक्शनला जाऊ शकतं, हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. ही कॅन्डल मला सांगते की आता मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये जाऊ शकतं. शूटिंग स्टार म्हटलं जातं याला, कारण मला इथं वाटलं होतं की मार्केट खाली येणार, आणि सेम गोष्ट मी कमेंट करून सांगितली सुद्धा होती रिचमीमध्ये, आणि तुम्ही तो कॉल बघितला सुद्धा असेल. नेहमीप्रमाणे तुमचा प्रश्न असतो कॅपिटल किती वापरलं. 18450 रुपये आपण पकडून चालू, 18500 रुपये आपण यासाठी वापरले. 18500 रुपयामध्ये सध्या आपण 3000 रुपये प्रॉफिट कमवतोय मित्रांनो. जस्ट इमॅजिन, 15-18% आपण ऑलरेडी पैसे एका दिवसामध्ये कमवलेत. एवढं चांगल्या प्रकारे आपण इन्कम करू शकतो. आणि हे टोटल कॅपिटल किती होतं हे पण तुम्ही बघू शकता, आणि कॅपिटल आपण कशाप्रकारे ग्रो करतोय हे पण तुम्हाला पाहायला मिळेल. जसं तुम्ही ऑलरेडी माझा एक पहिला व्हिडिओ बघितला असेल ज्यामध्ये फक्त 10-12-13000 आसपास पैसे होते, तुम्ही परत जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. प्लेलिस्ट सगळी बनवलेली आहे, आजपर्यंतचे सगळे पार्ट तुम्हाला त्या प्लेलिस्टमध्ये पाहायला मिळतात. FNO नावाची मी प्लेलिस्ट ऑलरेडी बनवली आहे, ज्यामुळे तुम्हाला समजेल की मी किती रुपयापासून सुरुवात केली आणि मुद्दामून मी तेवढ्याच रुपयापासून ग्रो करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे तुम्हाला पण समजेल एका छोट्या अमाऊंटपासून सुद्धा मोठं कॅपिटल आपण उभा करू शकतो, मोठा ट्रेडर आपण सुद्धा बनू शकतो. TCSचा प्रीमियम सध्या तुम्ही जाऊन बघू शकता 78 रुपयाला पोहोचला आहे, जो मी बाय केला होता 61.50 61.50 वरून आता जवळपास तो 80 रुपयाला गेला. 5300 रुपये माझं सध्या प्रॉफिट सुरू आहे. या लेवलला मी ऑलरेडी हे सेलला ऑर्डर लावून ठेवली होती. 80 रुपयाला माझ्या 300 क्वांटिटी सेल झाल्या, 5500 रुपये मी प्रॉफिट कमवलं, जे की 30% होतं. हो, एका दिवसामध्ये माझ्या कॅपिटलच्या मी 30% कमवलेलं आहे. जसं या ऑर्डर तुम्हाला पाहायला मिळतील, 80 रुपयाची ऑर्डर आहे जी मी सेल केली. इथे बघू शकता बाय केलं होतं 61.5 क्वांटिटी, तर तुम्हाला माहितीच आहे यामधून मला एवढं प्रॉफिट कमवलं. जर मला या क्वांटिटी बाय करायची असतील आत्ता सध्या, तर मात्र मला 12000 रुपये बाय करावे लागतील 150 क्वांटिटीसाठी. पण आपण बाय केल्या होत्या 300 क्वांटिटी, याला डायरेक्ट आता 24-25000 रुपये मला गरजेचे आहेत. पण ऑलरेडी जे आपण बाय केले होते ते 18500 केले होते का, तर त्यावेळी हा प्रीमियम कमी होता. हा प्रीमियम त्यावेळी 61.5 रुपये होता, म्हणून मी त्यासाठी पे केले 18500 रुपये समथिंग. पण आता प्रीमियम वाढला म्हणून मला 24-25000 रुपये पे करावे लागतात. यावरून तुमची एक कन्सेप्ट क्लिअर होईल, स्टॉक तोच, जेवढा प्रीमियम कमी असेल ना तेवढा तुम्हाला पेमेंट कमी करावं लागेल. म्हणजेच तुमच्या अकाउंटवर कमी बॅलन्स असला तरी चालू शकतं. पण प्रीमियम जर 60 रुपयावरून 200 रुपये झाला तर हाच स्टॉक बाय करण्यासाठी फ्युचर्समध्ये 24000 जागी कदाचित मला 50-60000 रुपये पे करावे लागतील. जर प्रीमियम 60 वरून 10 वर आला तर कदाचित 18500 जे मी पे केले होते ना त्याच्या जागी 2-3000 सुद्धा माझं काम होऊ शकतं. या गोष्टी यामध्ये खूप महत्वाच्या आहेत. इन शॉर्ट, 3500-4000 रुपयाचा स्टॉक आपल्याला फक्त 60 रुपयाला मिळाला आणि आपण खूप चांगलं प्रॉफिट कमवून त्यातून बाहेर पडलो. प्रॉफिट किती होतं,
30%. पण एक अजून गोष्ट तुम्ही बघितली असेल, फक्त 18,000 रुपये आपण वापरले, बाकीची अमाऊंट आपण तशीच ठेवली. का ठेवली? पुढे जाऊन आपल्याला गरज पडू शकते. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, जेवढी तुमच्या अकाउंटला अमाऊंट आहे, फंड अवेलेबल आहे, सगळ्या अमाऊंटचा ट्रेड कधीही करायचा नाही. काही अमाऊंट त्यामधली नेहमी शिल्लक राहायला पाहिजे, ही खूप महत्वाची गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. एक सध्या मला बाईंग ऑपॉर्च्युनिटी दिसते की सेलिंग ऑपॉर्च्युनिटी दिसते हे तुम्ही ठरवायचं आहे. मी बाय करतोय सीई, मला वाटतं निफ्टी इथून वर जाईल. एक थोडंसं धाडस करण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला शिकवण्यासाठी. यामध्ये लॉस होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. मी या लेवलला बाय करतोय, म्हणजे प्रत्येक वेळी प्रॉफिटच होईल याची गॅरंटी नाही, पण थोडीशी ऑपॉर्च्युनिटी वाटते, बाय करावं. आणि स्टॉप लॉस सुद्धा मी स्ट्रिक्ट याला लावतोय. रिस्क आहे, पण रिस्क आहे तो इस्क आहे, पण रिस्क सुद्धा मेंटेन असायला हवी, ठराविक असायला हवी. नाहीतर रिस्क आहे तो इस्क आहेच्या नादात सगळं कॅपिटल झिरो होऊन बसतं. एवढी मोठी रिस्क FNO मध्ये आहे, आणि ती रिस्क घेण्याची ताकद आपल्यामध्ये असायला हवी. आणि ती ताकद छोट्या अमाऊंटपासूनच घ्या, मोठी अमाऊंट लावू नका. निफ्टी मला वाटतं इथून वर जाईल, अप ट्रेंडमध्ये जाईल. तो का वाटतो, कशासाठी वाटतो, इथं काय तुम्हाला दिसतं हे सुद्धा तुम्हाला बघावं लागेल. आणि जर तुमचा अंदाज असेल इथून वर जातो, तर माझ्या अंदाजाशी तुमचाही अंदाज मॅच करतोय. दुसरा अजून एक स्टॉक मला आता थोडंसं मी अनालिसिस केलं जेव्हा मी व्हिडिओ बंद केला होता, त्यावेळी HDFC मध्ये सुद्धा मला पोटेन्शियल दिसत होतं. थोड्या वेळात त्याचा चार्ट बघू, आणि जर आपल्याला वाटलं की यामध्ये पण पोटेन्शियल आहे, तर त्यामध्ये पण ट्रेड आपण बनवू शकतो. सो HDFC ऑलरेडी बाय झालेला आहे आणि आपल्याला 60 रुपये नुकसान देतोय. निफ्टी आपल्याला 400 रुपये प्रॉफिट देतोय. कुठला स्टॉक किती प्रॉफिट लॉस हे सगळं आपण पुढे डिस्कस करणार, पण पहिला ऑर्डर कुठल्या लावलेत हे पण आपण बघणार. निफ्टी बघू शकता, HDFC बघू शकता. HDFC 21 रुपयाला आपण बाय केला आणि निफ्टी 150 रुपयाला बाय केलेला आहे, म्हणजे सीई बाय केला, जेणेकरून जसा स्टॉक वर जाईल इंडेक्स वर जाईल मला प्रॉफिट होणार आहे. HDFC चा माझा अंदाज आहे की इथून मे बी हा वर जाऊ शकतो. सो जाईल की नाही आय डोंट नो, गेला तर आपल्याला चांगलं प्रॉफिट होणार आहे. पोझिशनमध्ये आपल्याला 6,200 आसपास प्रॉफिट पाहायला मिळतं. आणि आता सध्या फंड मी किती यूज केला, 20,000 रुपये आपण यूज केलेले आहेत, आणि 20,000 वरून आपण आता ट्रेड करतोय. लेट्स सी पुढे काय होतं. निफ्टी बघू शकता या ट्रेंडलाईनला सपोर्ट घेऊन वर जाण्याचा प्रयत्न करतोय. सो मला वाटतं हा खूप चांगले टार्गेट वर देऊ शकतो, जर याने चांगली मुवमेंट दिली तर. पण जर ही लाईन याने ब्रेक केली तर मात्र खूप मोठी रिस्क आहे, मोठं नुकसान होऊ शकतं. सो स्टॉप लॉसची पण आपली खूप चांगली तयारी तेवढीच असायला पाहिजे. जास्त रिस्क घ्यायची नाही, कारण ऑलरेडी आपण प्रॉफिट कमवलेला आहे. सो आता जास्त रिस्क घेण्यात काहीच पॉईंट नाही. ऑलरेडी 1400 रुपये प्रॉफिट सुरू आहे HDFC मध्ये, पण एक्सपेक्टेड आहे की चांगलं प्रॉफिट मिळेल. ऍक्च्युली या लेवलला बाहेर पडणं फायद्याचं ठरेल, पण जर हा रिव्हर्स झाला तर हा लॉसेस देऊ शकतो. पण ऑलरेडी एका स्टॉकमध्ये मी प्रॉफिट कमवलं आहे, म्हणून मला जस्ट तुम्हाला दाखवायचं आहे की लॉसेस कसे होतात आणि प्रॉफिट कसं होतं. म्हणून मी थोडंसं या दोन्ही स्टॉकसाठी वेट करतोय, दोन्ही ट्रेडसाठी वेट करतोय, बघू पुढे जाऊन काय होतं. HDFC ने ऑलरेडी ब्रेकआउट दिलेला आहे आणि एका रेजिस्टन्स झोन मध्ये तो आहे. जर याने याला ब्रेक केलं ना, खूप चांगले टार्गेट आपल्याला पुढे जाऊन मिळू शकतात. पश्चाताप होणार नाही आपण लवकर सेल केल्याचा, सोबतच इकडे व्हॉल्यूम पण आपल्याला खूप चांगला पाहायला मिळतोय. पण नशीब जर आपलं खराब असेल तर तो रिव्हर्स होऊ शकतो, कारण निफ्टीमध्ये मला खूप जास्त रिस्क वाटत आहे. थोडंसं निफ्टी मी तुम्हाला दाखवतोय, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की निफ्टीची रिस्क मला का वाटते. आणि इकडे सुद्धा लगेच रेड कॅन्डल फॉर्म व्हायला सुरुवात झालेली आहे आणि निफ्टी सुद्धा मला निगेटिव्ह वाटतोय. आणि HDFC हा नेहमी निफ्टी सोबत मुवमेंट करत असतो. जर निफ्टी डाऊन झाला तर HDFC पण डाऊन मॅक्सिमम वेळा होतो. खूप कमी वेळा असं होतं की निफ्टीच्या अपोजिट तो काम करतोय, पण मॅक्सिमम वेळा दोघे एका लाईनमध्ये चालत असतात, कारण HDFC सुद्धा निफ्टी 50 मधलाच एक स्टॉक आहे. निफ्टी बघू शकता ऑलरेडी ही लाईन ब्रेक करण्याच्या तयारीत आहे. मला रिस्क वाटते म्हणून मी आता यातून बाहेर पडणार, आणि मला तुम्हाला दाखवून पण द्यायचं आहे लॉसेस पण होऊ शकतात. सो 300 रुपये लॉस आहे, मला हे दाखवून द्यायचं आहे की आपण लॉसेस पण घेऊ शकतो. अशा प्रकारे छोटे मोठे स्टॉप लॉस लावून सुद्धा आपण काम करू शकतो. म्हणून निफ्टी आपण सेल करणार. सेल कसा करणार? सिंपल, निफ्टी May 1600 CE आपण बाय केलेला आहे, यावर मला क्लिक करावं लागेल आणि यामधून एक्झिट व्हावं लागेल. 380 रुपये सध्या मला लॉसेस इथे पाहायला मिळत आहेत. इकडे बघू शकता, इथे क्लिक केलं, एक्झिटवर क्लिक केलं, किती अमाऊंट किंवा स्टॉप लॉस किंवा काय हे सगळं आपल्याला इथे एंटर करावं लागेल. स्टॉप लॉस मी किती रुपयाचा लावतोय, 131 रुपयाचा लावतोय, आणि इथे सुद्धा 132 रुपयाला ट्रिगर प्राइस आपण इथे लावू शकतो आणि सेलवर आपण क्लिक करू शकतो. पण सेलवर क्लिक करताना इथे तुम्हाला पाहायला मिळेल एक मोठी अमाऊंट माझ्याकडे गरजेची आहे, 95,000 रुपयाची. पण तेवढी अमाऊंट माझ्याकडे शिल्लक नाही, म्हणून मी सेल ऑर्डर लावू शकत नाही. इकडे बघू शकता ती ऑर्डर माझी रिजेक्ट झाली, कारण माझ्याकडे 95,000 रुपये अवेलेबल नाहीत. मग मला काय करावं लागेल, डायरेक्ट जाऊन त्याला एक्झिट करून
मार्केट प्राइस जी काय असेल त्या प्राइसला सेल करावं लागेल, मी ऑर्डर लावू शकत नाही। स्टॉप लॉस ऑर्डर इकडे बघू शकता फक्त 53,000 रुपये आहेत, त्यामध्ये 20,000 ऑलरेडी आपण वापरलेले आहेत। सो फायनली जसं मी तुम्हाला म्हटलं होतं HDFC मी मार्केट प्राइसला सेल केलं, त्याचबरोबर बँक निफ्टी पण मी सेल केलेला आहे। आता या प्राइसला 3,400 प्लस मला प्रॉफिट झालाय, लॉस झाला परत मला निफ्टीमध्ये, जसं आपण ऑलरेडी बघितलं होतं की मी यामधून एक्झिट करणार आहे, दोन ट्रेड मी यामधून एक्झिट केलेले आहेत। सो इकडे बघू शकता बँक निफ्टी कसा शार्प फॉल होतोय, जसा बँक निफ्टी खाली जाईल तसा त्याचा प्रीमियम वाढू लागेल, पीईचा आणि सीईचा प्रीमियम कमी होईल, अशा प्रकारे आपल्याला यामधून प्रॉफिट कमवायचं असतं। जसं HDFC मध्ये आपण लॉस घेतला, का लॉस घेतला, कारण मला वाटत होतं इथून हा रिव्हर्स होणार आणि ऑलरेडी रिव्हर्स झालेला आहे, खूप मोठा लॉस आपल्याला होऊ शकला असता, पण आपण फक्त थोडासा लॉस घेऊन यामधून बाहेर पडलो। जवळपास HDFC मध्ये 375 रुपयाचा लॉस झालेला आहे, पण जर मी वेट करत बसलो असतो ना ह्यूज लॉस झाला असता, जेव्हा मला वाटलं मार्केट रिव्हर्स होतंय रिस्क घ्यायची नाही त्यामधून बाहेर पडलेलं चांगलं, बरं 1400-1500 आपण प्रॉफिट घेऊन बाहेर पडू शकलो असतो, पण ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला अंदाज घ्यायचा आहे की कसं मार्केट वर्क होतं, रिस्क घ्यायचे का, तर ऑलरेडी आपण इकडे 5,500 रुपये कमवलेले आहेत आणि ओव्हरऑल जर आपण युटिलाइज केलेल्या 20,000 आपण बघितलं तर 20,000 आपण 8,000 रुपये प्रॉफिट कमवलेलं आहे, जवळपास 40% जास्त आपण प्रॉफिट कमवलं। त्यामुळे मोठं प्रॉफिट असेल तर छोटी मोठी आपण रिस्क घेऊ शकतो, वेट करू शकतो, जर हेवी ब्रेकआउट मिळालं तर त्यामधून अजून चांगलं प्रॉफिट मिळू शकतं, पण कुठलाही स्टॉक जर आपण प्रॉफिट बुक केलेला नसेल आणि विनाकारण जर आपण हेवी रिस्क घेत असेल तर ते चुकीचं आहे। अशी 300-500 रुपयाची आपण रिस्क घेऊ शकतो, पण जर तो ट्रेड वर्क झाला तर मात्र मोठं प्रॉफिट त्यामधून मिळू शकतं। अशाच प्रकारच्या अजून FNO रिलेटेड व्हिडिओ बघायचे असतील तर पहिले एक काम करावं लागेल, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक करून एक अकाउंट ओपन करा, लवकर तुमच्यासाठी सरप्राईज मिळणार आहे जर तुम्ही त्यावरून ॲक्टिव्हली ट्रेड कराल तर 1-1.5 महिन्यासाठी। सोबत ज्याने ऑलरेडी अकाउंट ओपन केलं आणि जर ते ॲक्टिव्हली ट्रेड करत असतील वेल अँड गुड आहे, तुम्हाला पण आमची ही सर्व्हिस पुढे येणार, सरप्राईज मिळणार, आणि जर केलं नसेल ट्रेड आजपर्यंत तर लवकरात लवकर सुरुवात करा। कॉल्स तर मी तुम्हाला देतोय रिचमी मधून, फ्री ऑफ कॉस्ट 5,000 रुपयेचा प्रीमियम ग्रुप आहे तो तुमच्यासाठी मी फ्री केलेला आहे। सो जाता जाता व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद, स्टे ट्यून अँड स्टे पॉझिटिव्ह।